राज्यात मंगळारच्यान पंचायत चलो अभियानाक सुरवात. हे अभियान 27, 28, 29 फेब्रुवारी आणि 1 मार्च 2024 मेरेन चलतले. दरेक मंत्री आपल्या थारायिल्ल्या कार्यक्रमाप्रमाण थळावे आमदार आणि लोकप्रतिनिधी सयत पंचायतींनी भेट दिवन सरकाराच्या विविध योजनांच्या अंमलबजावणीचो नियाळ घेतले. तशेंच लोकांच्यो समस्या आणि प्रश्न समजावन घेतले. मुखेलमंत्री डॉ. प्रमोद सावंत पणजी आणि ताळगांव मतदारसंघ, भलायकी मंत्री विश्वजीत राणे मुरगांव, नुवें, शिरोडा आणि मडकय मतदारसंघ, येरादारी मंत्री माविन गुदिनो कळंगूट, काणकोण, पेडणे आणि सांतांद्रे, कृषी मंत्री रवी नायक दिवचल आणि वाळपय, उदका स्रोत मंत्री सुभाष शिरोडकर सांताक्रूज, हळदोणा आणि सावड्डें, पर्यटन मंत्री रोहन खंवटे कुडचडे, दाबोळे, प्रियोळ आणि वेळी, खेळा मंत्री गोविंद गावडे साळगांव, कुडतरी आणि कुंकळे, महसूल मंत्री बाबूश मोन्सेरात वास्को, मडगांव आणि मये, वीज मंत्री सुदीन ढवळीकार म्हापशां, सांखळे आणि कुठ्ठाळे, नुस्तेमारी मंत्री निळकंठ हळर्णकर फातोड्डा, फोंडे आणि कुमारजुवा, समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाय पर्ये, मांद्रे, पर्वरी आणि थिवी, जाल्यार कायदो मंत्री आलेक्स सिक्वेरा नावेली, बाणावली, केपें आणि शिवोले विधानसभा मतदारसंघात भेट दितले. RDX गोवा ब्युरो रिपोर्ट.